हाय फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत डाळीच्या पिठाचे घरगुती पद्धतीचे लाडू पाकाचे. आपण 1.5 किलो पीठ घेतलेलं आहे डाळीचं, आणि एकदा ते मळून घ्यायचं आहे पूर्ण गोळा करून. आपण चपात्या करायला भिजवून घेतो, तसं घट्ट मळायचं आहे एकदम. पाकाचे लाडू आहे ते. हे लाडू पूर्ण असं लाडूचं पीठ मळून घ्यायचं आहे एकदम घट्ट असं. दिवाळी स्पेशल मेनू आहे. पीठ मळत आलेलं आहे. अशा प्रकारे हे पीठ मळून झालेलं आहे, एकदम घट्ट मळलेलं आहे. सगळ्यांनी अशा प्रकारे लाडू बनवलेलेच असतील दिवाळीचे. बघतोय आपण, छान दिसतंय, मस्त असं मळून मऊ मळून झालेलं आहे. आणि आता त्याच्या छोट्या छोट्या चांदक्या बनवून घ्यायच्या आहे, आणि त्यात तळून घेतलेलं आहे. ऑलरेडी मी ते चांदक्या बनवून तळून घेतलेले आहे, आणि ते मिक्सरमधून पूर्ण त्याचे बारीक भुगा काढून घ्यायचा आहे. आपण बघताय अशा प्रकारे तो मिक्सरमधून बारीक भुगा काढून घेतलेला आहे सर्व. एकदम असा रवाळ भुगा काढलेला आहे. सगळ्यांना दिसलाच असेल कसा काढून घेतलेला आहे ते. आणि आता पाक करून घेणार आहोत. दोन तांबे पाणी ठेवलेलं आहे तापायला, ते गरम करून घेतलेलं आहे, आणि त्यामध्ये डबल साखर घालणार आहोत आपण. आपण बघताय जवळजवळ 2.5 किलो साखर आहे, 2.5 किलो 2.5 किलो साखर घेतलेली आहे, आणि त्याचा पूर्ण पाक करून घ्यायचा आहे. घट्टा असा पाक झाला पाहिजे, जेणेकरून लाडू व्यवस्थित बांधता येईल आणि खराबही होणार नाही. पाणी आधी उकळून घेतलेलं होतं पाक बनवण्यासाठी, 2 तांबे पाणी घातलेलं होतं त्यामध्ये. आपण बघताय पाक तयार होत आलेला आहे. आणि ते पाक थंड करून त्यामध्ये तो आपण जो किस काढलेला होता त्या पुऱ्यांचा, तो त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. पूर्ण कालून घ्यायचा आहे ते, हळूहळू टाकून सगळं. आपल्याला जर हवा असेल तर त्यामध्ये आपण कलरही टाकू शकतो, पाहिजे तो कलर टाकून घ्यायचा आहे त्यामध्ये पाकामध्ये. मनुके घालायचे आहेत, मनुके टाकले आहेत काही त्यामध्ये. एकदम घरगुती पद्धतीने पूर्वी बनायचे तसे लाडू आहेत. बघताय किती मस्त असं तयार झालंय ते. आपण हवा असल्यास आवडीनुसार त्यामध्ये खोबऱ्याचा किसही घालायचा आहे आवडत असेल तर.
इलायची सुंठ घालायची, पाकाचे लाडू असल्यामुळे एकदम मस्त बांधता येत आहे ते, मऊ झाले ते एकदम। बघताय आपण केवढे सुंदर लाडू झाले आहेत।